कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. फुलपाखरांचं गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पारपोली गावात 20 ते 23 ऑक्टोबर दरम्यान फुलपाखरू महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या महोत्सवाचं उद्घाटन पालकमंत्री रवींद्र चव्हाण व शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते करण्यात आलं. या महोत्सवाचं आयोजन सावंतवाडी वन विभाग आणि पारपोली संयुक्त वनव्यवस्थापन समिती यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. पालकमंत्री रवींद्र चव्हाण व शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते या महोत्सवाचा शुभारंभ करण्यात आला. सह्याद्री पर्वत रांगेतील आंबोली घाटाच्या पायथ्याशी असलेल्या पारपोली गाव, इथले दाट जंगल, धबधबा, अप्रतिम सृष्टी सौंदर्य, दुर्मिळ वन्यजीव, जैवविविधता, डोंगरे, दर्या इत्यादी मुले या गावाला पर्यटनदृष्ट्या मोठा वाव आहे. फुलपाखरू म्हटले की अगदी लहान मुलापासून थोडा मोठ्यापर्यंत आवडणारा सजीव आहे. राज्यातील सर्वाधिक फुलपाखरे आणि अनेक दुर्मिळ प्रजाती या पारपोली भागात आढळून येत आहे. या गावातून फुलपाखरांच्या 180हून जास्त प्रजाती इथे आढळतात. आज हा महोत्सव या ठिकाणी सुरू करताना की सकाळी आल्यानंतर जी माहिती घेतली तर या अनुषंगाने ह्या सिंधुदुर्ग जिल्हा हा जैवविविधतेने नटलेला आहे, भरलेला आहे. जर आपण पश्चिमेच्या बाजूला बघितलं तर तिकडे आपल्याला समुद्र व सागरी आपले पर्यटन करू शकतो. तसेच पूर्व भागात बघितलं किंवा दक्षिण भागात बघितलं या ठिकाणी तर जैवविविधतेने नटलेला आहे. म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा हा जैवविविधतेने सागरी ह्या अशा वेगवेगळ्या दृष्टीने नटलेला जिल्हा आहे. आणि ह्या पारपोली गावामध्ये हा जो महोत्सव सुरू केलेला आहे आणि आजचा या ठिकाणी ग्रामस्थांचा जो उत्साह पाहिला, माझी त्यांना एकच विनंती आहे, आपल्याकडे जो पर्यटक येईल त्याच्यासाठी आपण पण एक चांगले पाऊल पुढे येऊन जेवढे पर्यटक आपल्याकडे येतील त्यांना आपण न्यारी निवास असेल किंवा जे त्यांना आपण सुविधा देऊ शकलो तेवढ्या द्याव्या, जेणेकरून असा महोत्सव आणि आपल्याकडे येणाऱ्या पर्यटकांच्या वाढेल. पारपोली गावच्या विकासासाठी भरीव निधी दिला असून येत्या काळात हे गाव जगभरात पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलं. खरं तर गावात आल्यानंतर दीपकभाई लक्षात येतं राजकारण काय असतं. गावात आल्यानंतर लक्षात येतं की गावातील छोटे कार्यकर्ते जे आहेत ते छोटे कार्यकर्ते त्यांच्यासाठी, त्यांच्या नेत्यांसाठी कशा पद्धतीने प्रेझेंट करण्याचं काम करत असतात आणि हे प्रत्येक क्षणाला लक्षात येतं. खरं तर मी अपघाताने झालेला जरी पालकमंत्री असलो तरीसुद्धा सिंधुदुर्गाचा एक सुपुत्र आहे आणि त्यामुळे सिंधुदुर्ग आणि सिंधुदुर्गासाठी जे जे आवश्यक आहे ते करण्याची एक फार मनापासून नेहमी इच्छा राहिली आणि त्यामुळे ते करण्याचा प्रयत्न करतो. आणि हे सर्व करत असताना आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये सबका साथ सबका विकास या एक मूळ तत्वांवरती 2014 पासून आजपर्यंत आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी
हे सातत्याने झटत राहिले. कोणतंही राजकारण न करता गावाचा विकास झाला पाहिजे म्हणून मग 14 वित्त आयोगाचे पैसे हे डायरेक्ट ग्रामपंचायतीला गेले पाहिजे हा मूळ विचार त्यांनी सर्वसामान्य देशामध्ये हा रुजवला आणि त्या दृष्टिकोनातून अंमलबजावणी करायला सुरुवात केली. मी फक्त या निमित्ताने एवढंच सांगेन की हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आदरणीय दीपक भाईंनी सुद्धा सिंधुरत्न योजनेच्या माध्यमातून त्यांनी केलेलं योगदान हे फार मोठं आहे. खरं पाहिलं तर या सगळ्या योजना आणि या योजनांच्या माध्यमातून रोजगाराची एक निर्मिती करण्याचं एक वेगळ्या पद्धतीनं त्यांनी एक आराखडा तयार केला आहे. खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये फार महत्त्वाच्या आहेत. आदरणीय नारायण राणे साहेबांनी सुद्धा MSEBच्या माध्यमातून एक वेगळ्या पद्धतीने त्यांच्याकडे असणाऱ्या खात्याच्या माध्यमातून एक सर्वसामान्य सिंधुदुर्ग आणि कोकणासाठी जे जे आवश्यक आहे ते करण्याचा प्रयत्न करतात. आदरणीय नरेंद्र मोदीजींनी सुद्धा विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून एक वेगळ्या पद्धतीने 12 बलुतेदारांना एक संधी कशी प्राप्त होईल यासाठी सुद्धा प्रयत्न करण्याचं काम केलं. यामध्ये मी फक्त एवढाच विचार करण्याचा प्रयत्न केला की मी कोकणाचा सुपुत्र म्हणून, मी सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून मला कोकणासाठी काय करता येऊ शकतं म्हणून मग सिंधुदुर्ग असेल कोकणामध्ये भरभरून निधी देण्याचं काम करण्यात आलं. आणि त्यामध्ये आज मला प्रामुख्याने सांगावंसं वाटतं की या पारपोली गावामध्ये मी या माध्यमातून काय निधी देऊ शकलो तर 80 लाख रुपयापर्यंतचा निधी हा या पारपोली गावामध्ये छोट्याशा गावामध्ये देऊ शकलो. त्यामध्ये 50 लाखाचे 2 साकव, त्याचबरोबर 35 लाखाचं जवळजवळ एक समाज मंदिर, एक ओपन जिम 10 लाखाची, 10 लाखाचं जाधववाडीमधला असणारा रस्ता आणि 6 लाख रुपये शाळा दुरुस्तीसाठी. मी यासाठी सांगण्याचा प्रयत्न केला की या सगळ्या गोष्टींमध्ये इथले असणारे सर्व लोकप्रतिनिधी, इथे असणारे सर्व ग्रामपंचायतीचे सर्व छोटे छोटे सदस्य यांच्या प्रत्येकाच्या मागण्या या भरपूर असतात. परंतु जे पॉसिबल आहे, जेवढं शक्य आहे तेवढं देण्याचं काम हे प्रामाणिकपणे पालकमंत्री म्हणून आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून करण्याचं काम केलं. आज हा जो महोत्सव आपण या ठिकाणी सुरू केला किंवा या सगळ्याला मी माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतोच. परंतु हा सीझन वाईज न होता याला कुठेतरी कायमस्वरूपी इथे फुलपाखरं कशी येतील, कारण मी माझ्या शहरामध्ये सुद्धा, डोंबिवली शहरामध्ये सुद्धा असं एक फुलपाखरूंचं उद्यान करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु काही सीझन्समध्ये, कारण शहर असल्यामुळे जैविकता तिथे उपलब्ध होत नाही आणि म्हणून मग काही अंशी काही ठिकाणी काही बंदिस्त अशी फुलपाखरांची उद्यानं तयार करण्याचं काम करण्यात आलं होतं. परंतु आत्ता सुप्रीम कोर्टाने काही निर्णय दिले की असे बंदिस्त ठेवू नये, त्यामुळे तीही फार मोठी अडचण निर्माण झाली. परंतु तरीसुद्धा काही फुलपाखरू प्रेमी आहेत, त्याच्यामध्ये अभ्यासक म्हणून बरेच जण काम करतात आणि त्यांनी सर्वांनी एक विचार केला की ज्या ठिकाणी मड आहे, म्हणजे ज्या ठिकाणी चिखल आहे किंवा अशा काही व्यवस्था त्या ठिकाणी उभ्या राहिल्या तर त्या ठिकाणी फुलपाखरांची निर्मिती आणि फुलपाखरं मोठ्या प्रमाणामध्ये आकर्षित होत राहतात. तर त्यासाठी काय करता येऊ शकतं, मी नक्कीच आदरणीय दीपकजी असतील, आम्ही सर्वजण हे गाव आणि या गावात जवळचा असणारा परिसर या दृष्टिकोनातून पर्यटनाच्या एका वेगळी दिशा घेऊन पुढे येईल यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत. मी आपणा सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. एवढा चांगला कार्यक्रम, त्या कार्यक्रमाला मला यायचंच होतं आणि म्हणून मग मी इथे आलो. गावातील तरुणांनी ही जैविकता कशी राखली जाईल यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. पारपोली येथे फुलपाखरांच्या वाढीसाठी अतिशय वैशिष्ट्यपूर्ण सूक्ष्म असं वातावरण तसंच फुलपाखरांचे अन्न असलेली विविध प्रकारची फुले उपलब्ध आहेत. त्यामुळे सुमारे 180हून अधिक विविध प्रकारची फुलपाखरे या गावात आढळतात. निसर्गप्रेमींसह पर्यटकांसाठी विविध प्रकारच्या फुलपाखरांचा अभ्यास करण्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. पारपोली गावातील पारंपरिक घरात राहण्यासह पारंपरिक खाद्य संस्कृतीचा आणि विविध पारंपरिक कला यांचा आस्वाद घेण्याची संधी देखील पर्यटकांना मिळणार आहे. सिंधुरत्न योजनेतून दीपक केसरकर यांनी पर्यटनासाठी विशेष योजनांची घोषणा केली. माझं जीवन हे खरं तर तुमच्यासाठी आहे, परंतु तुम्ही वापर करून घेतला नाही आणि तुम्ही भांडत राहिला त्याचा काही उपयोग होणार नाही. तुम्ही एक 15-20 मुलं तयार करा,
मी तुम्हाला लांबलचक भाषण का केलं पाहिजे तर तुम्हाला समजलं पाहिजे की कोलगावला सातावळेकर म्हणून कुटुंबीय आहे, त्यांचे जे जावई आहेत त्या जावयांचं एक स्पाइस विलेज आहे कोंड्याला, त्याचं नाव सहकारी असं आहे. त्या एका स्पाइस विलेजमध्ये वर्षाला 65,000 पर्यटक जातात आणि एका पर्यटकाला तिथं एंट्री फी नुसती 700 रुपये आहे. आणि तिथं जी मुलं माहिती देतात वेगवेगळ्या झाडांची, त्या मुलांना दर महिन्याला नुसते 30,000 रुपयाची मिळतात. ही पर्यटनाची ताकद आहे. तुमची 10-12 मुलं, जी मुलं गाईड म्हणून काम करतील, फुलपाखरं दाखवणारी गाईड म्हणून, त्याने फुकट काम करायला नको, उनके लिए आप चार्ज लगाइए. वो चार्ज का जो पैसा है उसमें से कुछ पैसा कमेटी को जाएगा, कुछ पैसा उनको मिलेगा और ऐसे करके इको सिस्टम बनाना चाहिए. तो मैं हमेशा आगे बोल के जाऊंगा और उसका इम्प्लीमेंटेशन नहीं होगा तो उससे कुछ तैयार भी नहीं होगा. आप पहले दिए तो मुझे ऐसे मिले हैं कि जिन्होंने कुछ काम किया, इसलिए मैं आपका अभिनंदन करता हूँ. तो पहिले DFO आहे, एका DFOला त्यांनी दिलेले मी 4 कोटी रुपये परत पाठवलेले आहे. आणि हे असे DFO आहेत की ज्यांना पैसे नाही दिले तरी पण त्यांनी धबधब्यावर जाणारे रस्ते तयार केले, पैसे नंतर मागितले. म्हणून कलेक्टर साहेब जास्तीत जास्त पैसे यांना दिले पाहिजे. मग तळदरचं वन उद्यान असून दे, पारपोलीचं फुलपाखराचं गाव असून दे, केसरीसारखं एक सुंदर ज्या ठिकाणी सावंतवाडीची योजना 150 वर्षापूर्वीची आहे, नुसती ती योजना बघायलाच पर्यटक येतील. परंतु आज मी घोषित करतो की तुम्ही या पर्यटनामध्ये जर भाग घेणार असाल आणि महिलांच्या नावाने ते करणार असाल तर तुम्हाला 30% सबसिडी ही सिंधुरत्नाच्या वतीने दिली जाईल. आदरणीय राणे साहेबांची जी योजना आहे ज्याच्यामध्ये 30% सबसिडी ही त्यांच्या योजनेच्या माध्यमातून दिली जाते, 30 ते 25% सबसिडी, ती सबसिडी तुम्ही घ्या. तुम्हाला त्याच्या व्यतिरिक्त जर लोन घ्यायला लागलं बँकेकडून तर त्याचे व्याज सुद्धा हे आम्ही सिंधुरत्नामधून देऊ शकतो. त्याच्यासाठी कोकण ग्रामीण पर्यटन नावाची योजना आहे. परंतु एकत्र बसा, ठरवा की या ठिकाणी किती उडण तुम्ही घरं करायची ठरवली तर किती उडण चॅलेंज पाहिजे. तुम्ही या ठिकाणी चिऱ्याची घरं करायची ठरवली तर त्याला किती रुपये लागणार है. यहाँ पे मड हाउसेस भी हो सकती है. हमेशा ऐसे नहीं है कि जो कॉस्टली चीज है उसमें ही रहने के लिए लोग आते हैं, लेकिन ऐसे वाले घर लोगों के ओनरशिप के होने चाहिए. उसके लिए हम लोग उनको लोन भी देंगे, उसके लिए हम उनको इंटरेस्ट भी उनका हम पे करेंगे, लेकिन कुछ तो बनना चाहिए जो सेल्फ सस्टेनिंग है. तो आज जब आप आएंगे तो ये सब स्कीम लेके आएंगे. मी तुम्हाला सांगायला मला अभिमान वाटतो की हे राज्य का बदललं तुम्ही समजून घेतलं पाहिजे की ज्या राज्यामध्ये एकही मीटिंग कोकणासाठी होऊ शकली नाही ही वस्तुस्थिती आहे. आंबोलीचा जो हे आहे, आंबोलीचा कबलादार प्रश्न आहे, त्याला मुख्यमंत्र्यांचा स्टे होता, 2.5 वर्षामध्ये तो स्टे उठू शकला नाही. शेवटी आमचं राजकारण हे जनतेसाठी असतं. मला आमदार म्हणून काही गाड्या घ्यायच्या नाहीत, आमच्या घरामध्ये 10 गाड्या माझे वडील असल्यापासून उभ्या असतात. हे जनतेसाठी घडलं पाहिजे तर उठाव करायला लागतो. आणि हा उठाव केला आणि जर कोणी बदनामी करत असेल तर त्यांच्या आपण समजून घेतलं पाहिजे की हा उठाव कशासाठी होऊ शकतो. माझी जर चांदा ते बांधा योजना रद्द होऊ शकते आणि मुख्यमंत्री त्याला एका शब्दाने सुद्धा म्हणणार नाही की ही योजना बंद करू नका तर त्याला उठाव करायला लागतो. तो माझ्यासाठी नाही नसतो. चांदा जाऊन ते बांधाचा 1 पैसा माझ्या घरी गेलेला नाही आहे. गरीब मच्छीमारांच्या घरी गेला, गरीब महिलांच्या घरी गेला आणि त्यांचा तो अधिकार आहे. आणि म्हणून समजून घ्या की सिंधुरत्न महाराष्ट्रातली एकमेव अशी योजना आहे की ज्याच्यामध्ये आपण व्यक्तिगत लाभ देऊ शकतो आणि हा व्यक्तिगत लाभ तुमच्यापैकी प्रत्येकाच्या घरी पोहोचला पाहिजे. इथं जर फुलपाखराचं गाव होत असेल तर तुम्ही महिला बचत गटांची मीटिंग घ्या. त्याच्यामध्ये आमची फ्री रेंजिंग बर्ड नावाची स्कीम आहे. लोक आले, आता नवरात्रीच्या ह्याच्यामध्ये तुम्ही नॉनव्हेज खात नाही पण लोक आले आणि त्यांना समजा अंड्याचं ऑमलेट करून द्यायचं असेल आणि ते जर फ्री रेंजिंग बर्डचं असेल तर मी मुंबईमध्ये ज्याला राहतो आणि फ्री रेंजिंग तो जर अंडं मला विकत घ्यायचं असेल तर 120 रुपयाला 6 अंडे मिळतात. एरवी बाजारामध्ये 5 रुपयाला 1 अंडा मिळतं. मग ती फ्री रेंजिंगची वो जो एग रहेगा वो एक आने वाले पर्यटक को देना चाहिए. आप एक पर्यटक कितने बच्चे देखिए, उसमें मैं आपको दूसरा आदमी भेज देता हूँ जो यहाँ पे हेल्थ स्पा बनाएगा.
तो उसके लिए त्याचे एक लक्षात घ्या की मी किती जरी लोक इथं पाठवली तरी तुम्हाला हे करायचं आहे, तुमच्या मालकीचं ते असलं पाहिजे. हेल्थ स्पा असलं तर ते तुमच्या मालकीचं असलं पाहिजे. असं एक मॉडेल बनवून दाखवा पारपोली गावामध्ये की लोकांनी म्हटलं पाहिजे अमूलचा विकास कसा झाला, लोक एकत्र आले आणि अमूल आईस्क्रीम तयार झालं, अमूलचं दूध तयार झालं. तसं तुम्हाला जर गायी घ्यायच्या असतील तर ह्या गायी सुद्धा शासनाच्या वतीने 75% सबसिडीने तुम्हाला दिल्या जातील. परंतु देशी गायी घ्या. देशी गायीचं दूध इथं आपल्याला प्यायला मिळतं. या ठिकाणी अशा तऱ्हेच्या कोंबड्या हे केल्या जातात की ज्या पूर्णपणे ऑर्गॅनिक याच्यावर तयार केल्या जातात. असं जर वाटलं तर तुमच्याकडे राहायला लोक येणार, 4-4, 6-6 दिवस राहायला लोक येणार. आणि म्हणून हे काय मी तुमच्याकडे भाषण द्यायला म्हणून आलो नाही. याच्यामधून क्रांती घडली पाहिजे, याच्यामधून पारपोली गाव घडला पाहिजे. आणि ते जर पैसे मी द्यायचं तुम्हाला कबूल करत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त एक मीटिंग घ्यायची आहे. मीटिंग घेऊन गावाची एकी करायची आहे आणि ही गावाची एकी करून तुमच्या गावाचा विकास आराखडा तयार करायचा आहे. त्याला लागणारे 100% पैसे हे तुम्हाला दिले जातील. यावेळी पालकमंत्री रवींद्र चव्हाण, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, जिल्हाधिकारी किशोर तावडे, उपवनसंरक्षक एस नवकिशोर रेड्डी, माजी आमदार राजन तेली, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, अशोक दळवी, प्रांताधिकारी प्रशांत पानवेकर, सहाय्यक वनसंरक्षक डॉक्टर सुनील लाड, वनक्षेत्रपाल आंबोली विद्या घोडके, पारपोली सरपंच कृष्णा नाईक, उपसरपंच संदेश गुरव, फुलपाखरू तज्ज्ञ हेमंत ओगले, काका भिसे, अमित भिलारे आदी उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.